वरुथिनी एकादशी. धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, हे वासुदेव, चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी येते तिचे महात्म्य सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी वरुथिनी नावाने प्रसिद्ध आहे. ही इहलोक व परलोकातही सद्भाग्य प्रदान करणारी आहे. वरुथिनी एकादशीच्या व्रताने सदैव सुखाची प्राप्ती व पापांचा नाश होतो. वरुथिनी एकादशीच्या व्रतामुळेच मांधाता, धुंदुमार व इतरही अनेक राजे स्वर्गात गेले. 10,000 वर्षे तपश्चर्या केल्याने जे फळ मिळते तेच फळ केवळ या वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने मिळते. नृपश्रेष्ठ, घोड्याच्या दानाहूनही हत्तीदान श्रेष्ठ आहे. भूमिदान त्याहूनही श्रेष्ठ आहे. भूमिदानाहून अधिक महत्त्व तीळदानाचे आहे. तीळदानाहून श्रेष्ठ सुवर्णदान. सुवर्णदानाहूनही श्रेष्ठ अन्नदान आहे, कारण देवता, पितृगण व मनुष्य देखील अन्नामुळेच तृप्त होतात. विद्वान पुरुषांनी कन्यादानालाही या दानासमान म्हटले आहे. कन्यादानासमानच गोदान आहे. हे साक्षात भगवंताचे कथन आहे. या सर्व दानाहूनही श्रेष्ठ विद्यादान आहे. मनुष्य वरुथिनी एकादशीचे व्रत करून विद्यादानाचे फळही मिळवितो. जो कुवतीनुसार आपल्या मुलीला अलंकारांनी सजवून पवित्र भावनेने कन्यादान करतो, त्याच्या पुण्याची गणना करण्यात चित्रगुप्त देखील असमर्थ आहेत. वरुथिनी एकादशी केल्यानेही मनुष्याला तेच पुण्यफळ मिळते. राजन, रात्री जागरण करीत जे भगवान मधुसूदनाची पूजा करतात ते सर्व पापातून मुक्त होऊन परमगतीस प्राप्त होतात. म्हणून पापभीरू लोकांनी प्रयत्नपूर्वक या एकादशीचे व्रत केले पाहिजे. यमराजाला घाबरणाऱ्या मनुष्याने अवश्य वरुथिनी एकादशीचे व्रत करावे. राजन, या महात्म्याच्या पठण व श्रवणाने सहस्त्र गोदानाचे पुण्यफळ लाभते आणि मनुष्य निष्पाप होऊन वैकुंठात जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.